नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला ओल्या शेंगदाण्याची चटणी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले, ते सोलून शेंगांचे बघा अशा पद्धतीचे दाणे असे मोठे मोठे आहेत। लोखंडाचा तवा गरम करत ठेवलाय, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि शेंगदाणे डाग पडस्तोवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत। एकसारखे असे हलवायचे आणि भाजून घ्यायचे। असे डाग पडस्तोवर बघा शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत। आणि जे शेंगदाणे भाजलेत हे लोखंडाच्या तव्यामध्ये, हे गॅस होता मीडियम, आणि मीडियम गॅसवर बघा एकसारखे असे हलवून हलवून हे भाजून घेतलेले। आता हे मी काढून घेते। आता त्याच लोखंडाच्या तव्यामध्ये ह्या मिरच्या भाजून घेणार आहे। त्या हिरव्या मिरच्या आहेत, अर्ध्या तिखटवाल्या आणि अर्ध्या बिन तिखटाच्या आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता। आणि ह्या ना 20 ते 25 मिरच्या आहेत, कारण हे छोट्या आकाराचे आहेत। तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही मिरच्या घेऊ शकता आणि तिखटाप्रमाणे घ्या। मग त्याच्यामध्ये एक गड्डी लसूण टाकायचे आणि हा आपल्याला डाग पडस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे। आपल्या मिरच्या आणि लसूण भाजतोय तोपर्यंत आपण हे शेंगदाणे खलबत्त्यात असे मोठे मोठे कुटून घेऊया। मिरच्या बघा डाग पडस्तोवर भाजलेल्या आहेत। आता तवा मी खाली उतरून घेते। तवा खाली उतरून घेतलेला आहे आणि शेंगदाणे बघा मी असे मोठे मोठे कुटून घेतलेले आहेत। आता ही जी मिरच्या आणि लसूण आहे ना, त्यात टाकणारे छोटा अर्धा चमचा जिरे, गरमच आहे ही, आणि थोडंसं मीठ। आणि आता आपण ह्याला खरडून घ्यायचं। तुम्ही कुटून जरी घेतलं तरी चालेल। बघा अशा पद्धतीने लगेच खरडलं जातं। बघा अशा पद्धतीने मी खरडून घेतलेलं आहे। एकदम बारीक असं होतं आणि फुलपात्रानं बघा खरडलेलं आहे। तुम्ही जर असं खलबत्त्या शेंगदाण्याबरोबर जरी खरडलं तरी चालेल, पण असं खरडलं की नाही की त्याची चव छान येते। तवा गॅसवर बघा ठेवलेला आहे, गॅस केलेला आहे मीडियम। आता हे पहिलं मी हलकंसं परतून घेते, गरमच आहे अजून, आणि एक साईडला असं करून घ्यायचं। आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचे। तेल गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकते हे कांदा, एक मीडियम आकाराचा कांदा आहे। आणि हा कांदा पहिला आपण चांगला भाजून घेऊया। थोडासा भाजला की मग ही मिरची त्याच्यामध्ये मध्यभागी घ्यायची। मग कांदा बघा अशा पद्धतीत भाजून घेतलेला आहे। त्याच्यात टाकायची अर्धी वाटी कोथिंबीर। आता हे सगळं मिक्स करायचे। मिक्स करून घेतलेलं आहे, गॅस आपला मीडियमच आहे। आता ह्याच्यामध्ये आपण जे शेंगदाणे कुटून घेतले होते ना, हो का, हे टाकून घ्यायचे। टाकून घेतलेले आहेत आणि बारीक गॅस केला आणि बारीक गॅसवर एक 2 मिनटं परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे बघा। त्यात टाकायचे मीठ। पहिला आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, आता थोडंसं टाकलेलं आहे। चव बघून तुम्ही परत मीठ टाका। गॅस केलेला आहे मीडियम, आणि मीडियम गॅसवर आता एकदम 2 ते 3 मिनटं एकसारखं आपल्याला असं परतून घ्यायचे। 2 ते 3 मिनिट बघा मी एकसारखं असं परतून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर। मस्त असं लागतं चवीला, कारण आता शेंगा भेटतात विकत, तर तुम्ही करून बघा। आणायच्या आणि सोलायच्या आणि मस्त असं करायचा। आता हा किती दिवस टिकत, तर 2च दिवस टिकतो, जास्त दिवस टिकत नाही, कारण या शेंगदाणे ओले आहेत। फ्रीजमध्ये जर ठेवला तर 2-4 दिवस टिकू शकतो। मस्त झालाय बघा। आता ही वरण भातावर, भाकरीवर, चपातीवर, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी अशा खाऊ शकता। मग एक नंबर लागतो। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।